विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगाव येथील संत गजानन महाराज यांची पालखी पांडुरंग भेटीच्या आवडीनं संतनगरी शेगाव मधून मार्गस्थ झालेली पालखी वाशिम जिल्ह्यात काल दाखल झाल्यानंतर आज दुसऱ्या दिवशी मालेगाव शहरात प्रवेश करते या दरम्यान सातशे वारकऱ्यांसह टाळ मृदुंगाच्या तालावर शिस्तबद्ध पद्धतीनं निघालेल्या पालखी ही पालखी सकाळी मालेगाव शहरात दाखल होण्यापूर्वी नगरतास परिसरातील श्रींच्या पालखीचं ड्रोनने टिपलेलं हे दृश्य जय जय राम राम कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण रे जय जय राम कृष्ण रे जय जय राम राम कृष्ण रे जय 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 रामकृष्ण जय जय